एमआयएम सोबत युती होणार नाही असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. शिवसेना प्रखर हिंदुत्ववादी आहे, शिवसेना हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही असंही ते पुढे म्हणाले. 12 आमदारांच्या नियुक्तीवरून अजूनही निर्णय झालेला नाही, हा निर्णय पटणारा नाही असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. शिवसेनेनं संघटनात्मक मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज शिवसेना खासदार आणि जिल्हा प्रमुखांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला, त्यावेळेस ते बोलत होते. शिवसेना ही प्रखर हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्ववादी होती आणि हिंदुत्ववादी राहील. शिवसेनेच्या हिंदुत्ववादात किंवा हिंदुत्वात कोणत्याही प्रकारची भेसळ न झाली ना आम्ही होऊ देणार. आणि जे आम्हाला जनाबसेना म्हणतायत, बरं का, त्यांनी त्यांचा इतिहास, त्यांची कर्तबगारी भूतकाळातली तपासून पाहावी. त्यांनी फार मेहबूबा मुक्तशी क्रांतिकारक अशी युती करून देशाला दिशा द्यायचा प्रयत्न केला. किंवा जनाब कोण, जनाब सेनावाले खरे कोण, वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी करणार ते. आणि परत अशा प्रकारे ज्यावेळेस त्यांचेच घटक पक्ष हे MIM सोबत जाण्याचा विचार करतायत, त्यावेळेस आरोपही करणार तेच. ही सगळी मिलीजुली कुस्ती आहे, सगळे मिळून खेळत आहेत. तर नेमकं यावेळेस उद्धव ठाकरे काय म्हणाले पाहूयात. तर उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे, विरोधकांची हवा कमी झाली आहे. MIM भाजपची बी टीम आणि त्यांच्याशी युती होणार नाही. महबूबा मुफ्ती सोबत घरोबा करणारे आपल्याला बोलतात असं देखील उद्धव ठाकरेंनी टीका करताना म्हटलंय. महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे असंही उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले. घरोघरी जाऊन आपलं काम पटवून द्या असं आवाहन त्यांनी यावेळेस शिवसैनिकांना केलंय. लाल मातीतली कुस्ती म्हणजे